नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पेबल्सच्या किचनमध्ये। आज आपण झटपट बनणारा रवा डोसा करणार आहोत। साधे डोसे करायला रात्रभर भिजवावं लागतं, पण रवा डोसा करायला आपल्याला अर्धा तास पाहिजे। तर चला तर बघूया रवा डोसा कसा करायचा। त्यासाठी लागतोय आपल्याला 1 बाउल रवा, अर्धा बाउल बारीक कापलेला टोमॅटो, अर्धा बाउल बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, मीठ, तेल। लहान मुलांना हा खूप आवडेल, पटकन होतो, खूप वेळ लागत नाही। चला तर बघूया कसा तयार करायचा। रवा डोसा तयार करण्याच्या आधी आपण अर्धा बाउल जो रवा घेतलाय तो आधी आपण भिजवून ठेवणार आहोत। एक बाउल जर आपण रवा घेतला असेल तर अर्धा बाउल पेक्षा थोडं जास्ती पाणी आपण घालणार आहोत। अर्धा तास आपण रवा भिजत ठेवलेला होता, त्यामध्ये आपण आता मिक्स करूया बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, त्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेत, आणि चवीपुरतं मीठ। हे मिक्स करून घेऊया मिश्रण। आपण आपल्या रव्या डोसाचं मिश्रण तयार आहे। आता आपण पॅन गरम करत ठेवूया। तवा गरम झालाय, त्यावर आपण थोडंसं तेल घालूया। थोडं आपण तेल पसरवून घेतोय, स्प्रेड करतोय। गॅस आपण मंद आचेवर ठेवणार आहोत। हे जे मिश्रण आपलं तयार आहे ते आता आपण स्प्रेड करतोय, घालतोय। मध्यम आचेवर करतोय आपण। त्यावर थोडंसं तेल घालतोय आपण। दुसरी बाजू खरपूस भाजून घेऊया। थोडंसं आपण गॅस मोठा करूया। दोन्ही बाजू छान खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत। लहान मुलांना पौष्टिक असा हा रवा डोसा आपला तयार आहे। मुलांना डब्यातही तुम्ही देऊ शकता। तर काय रवा डोसा आवडला का? किती सोपा आहे करणं। नक्की करून बघा आणि आम्हाला नक्की सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब सुद्धा करा। आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्की दाबा। चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत। बाय फॉर नाव।